ओके. मी समृद्धी, स्टँडर्ड 10th SSC. आज टीचर्स डे निमित्ताने मी माझा सब्जेक्ट आहे सायन्स बायोलॉजी. त्यामधला एक छोटासा बारीक पार्ट, परंतु त्याचे अत्यंत बारीक कन्सेप्ट मी सांगणार आहे. सो सेल, तर सेल बद्दल काय माहित आहे तुम्हाला? कोणी सांगू शकेल का? Cell is structural and functional unit. मग स्ट्रक्चर आणि फंक्शनल युनिट म्हणजे काय? Structure is nothing but shape of the body, and functional means which is necessary to do processes. येस. स्ट्रक्चर युनिट म्हणजे काय? तर स्ट्रक्चर म्हणजे काय, तर आपल्या बॉडीचं स्ट्रक्चर काय आहे. आपण जाड आहोत, उंच आहोत, छोटे आहोत, लहान आहोत, हे सगळे आपल्या बॉडीचं स्ट्रक्चर हे सेल डिसाईड करत असतात. त्यामुळे सेल इज अ स्ट्रक्चर युनिट. आणि फंक्शनल युनिट म्हणजे काय, तर बॉडीचा प्रत्येक पार्ट हा बॉडीमध्ये स्पेसिफिक फंक्शन परफॉर्म करत असतो आणि ते फंक्शन सेल डिसाईड करत असते. त्यामुळे सेल इज अ स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट ऑफ अ बॉडी. सो सेलची डिस्कवरी कोणी लावली माहित आहे का? रॉबर्ट हुक. हा सर, सायंटिस्ट डिस्कवर्ड बाय रॉबर्ट हुक यांनी सेलची डिस्कवरी केली. आता सेलचा शोध कसा लागला, तर रॉबर्ट हुकने आपण जसे भिंग असतं आपल्या कंपोस्ट बॉक्स मधलं, ते देखील एक सिंपल मायक्रोस्कोप आहे. त्याचप्रमाणे रॉबर्ट हुक यांनी देखील एक सिंपल मायक्रोस्कोप तयार केला. हाताने बनवला होता त्यांनी असे विविध टेक्नॉलॉजी उपकरण वापरली होती. त्या मायक्रोस्कोप अंडर त्यांनी अनेक प्रकारचे कंपाऊंड पाहिले. हे करत असतानाच त्यांनी झाडाच्या सालीचं देखील निरीक्षण केलं. त्या झाडाच्या सालीचं निरीक्षण करत असताना त्यांना अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसतं. हे जे स्ट्रक्चर मधमाशांच्या पोळ्यासारखं दिसतं, त्यामुळे त्यांनी त्याला सेल असं नाव दिलं. तर सेल म्हणजे काय, तर सेल इज त्यांनी सेल असं नाव का दिलं, कारण की लॅटिन भाषेमध्ये सेल म्हणजे सेल्युला. सेल्युला म्हणजे एक छोटीशी लहान रूम, आणि हे स्ट्रक्चर देखील छोट्याशा लहान रूम सारखंच आहे, म्हणून त्याने त्याला सेल असं नाव दिलं. तर मग आता सेल म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर उभा राहतं, की जे असे सेल्स आहेत की जे, परंतु असे देखील सेल आहेत की जे आपण विदाउट मायक्रोस्कोप देखील पाहू शकतो. कोणते सेल आहेत, तर सेल बद्दल सगळ्यात स्मॉलेस्ट सेल आहे मायक्रोप्लाझ्मॅटिक गॅलेसिझम, आणि त्याची साईज आहे 0.1 मायक्रोमीटर्स. आणि सगळ्यात लार्जेस्ट सेल आहे एग ऑफ ऑस्ट्रिच. ही अशी सेल आहे की जी आपण डोळ्याने देखील पाहू शकतो. म्हणजे काय, तर प्रत्येक एक हे सेल आहे जे काही किलोमीटर, काही मीटर अंतरावरून देखील आपण त्या सेलला पाहू शकतो. त्यामुळे विदाउट मायक्रोस्कोप पाहू शकणारी सेल म्हणजे एक सेल आहे. आणि लार्जेस्ट सेल म्हणजे 9 सेल, जी आपल्या बॉडीमध्ये देखील प्रेझेंट असते. परंतु लार्जेस्ट सेल 9 सेल ही जिराफ मध्ये देखील प्रेझेंट असते. सो सेल स्ट्रक्चर, सेल इज अ बाउंड बाय मेम्ब्रेन. सेलचं पूर्ण कव्हरिंग हे मेम्ब्रेनने बाउंड असतं. बट animal cell outermost membrane is a plasma membrane, and plant cell outermost membrane is a cell wall along with a cell membrane. म्हणजे काय, तर ॲनिमल सेलला आउटरमोस्ट मेम्ब्रेन प्लाझ्मा मेम्ब्रेन असतं, प्लांट सेलला आउटरमोस्ट मेम्ब्रेन सेल मेम्ब्रेन असतं. मग हे आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेन हे समानार्थी शब्द असल्यासारखे वापरतो. परंतु प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेन यामध्ये काही बारीक छोटासा फरक आहे. तो फरक आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे काय, तर प्लाझ्मा मेम्ब्रेन हे फक्त सेलला आणि सेल ऑर्गॅनेल्स मध्ये असतं, आणि प्लांट सेल मध्ये जे सेल मेम्ब्रेन असतं ते फक्त सेल मध्ये प्रेझेंट असतं, सेल ऑर्गॅनेल्स मध्ये प्रेझेंट नसतं. म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेन इट प्रेझेंट इन अ सेल अँड सेल ऑर्गॅनेल्स, अँड सेल मेम्ब्रेन इट्स प्रेझेंट इन अ ओनली सेल. सो इट इज प्रोकॅरियोटिक सेल अँड इट इज युकॅरियोटिक सेल. यामध्ये काय काय डिफरन्स दिसतोय, कोण सांगू शकेल का? हॅलो. सो प्रोकॅरियोटिक सेल मध्ये जे न्यूक्लियाइड दिसते ना, ते विदाउट बाउंडेड असतं, त्या साईडने कोणतेही सेल मेम्ब्रेन नसतं. आणि युकॅरियोटिक सेल मध्ये न्यूक्लियाइड कम्प्लिटली सेल मेम्ब्रेन फिल्ड असतं. हा आहे यामधला मेन डिफरन्स. सो प्लांट सेल अँड ॲनिमल सेल, प्लांट सेल अँड ॲनिमल सेल मध्ये हे प्लांट सेल अँड ॲनिमल सेल यामधला डिफरन्स काय आहे, तर प्लांट सेल इज युजली लार्जेस्ट इन ॲनिमल सेल. प्लांट सेल इज लार्जेस्ट आहे ॲज कम्पेअर टू द ॲनिमल सेल. ॲनिमल सेल इज स्मॉल आहे ॲज कम्पेअर टू द प्लांट सेल. अँड प्लांट सेल मध्ये सेल वॉल प्रेझेंट असतं, ॲनिमल सेल मध्ये सेल वॉल अब्सेंट असतं.
Plasmodesmata is present in a plant cell. Plasmodesmata is absence in an animal cell. Chloroplast is a presence in a plant cell जे necessary photosynthesis साठी necessary असतं आणि plasma membrane chloroplast is absence in an animal cell. Fat loss is the largest because fat loss is the largest can cause its थोडं साईडला असतं सेलच्या एकदम मधोमध नसतं आणि अॅनिमल सेल मध्ये फॅट लूज सेलच्या एकदम मधोमध असतं आणि टोनोप्लास्ट इज अ प्रेझेंट इन अराउंड अ फॅटलूजच्या करेने हा एक मेम्ब्रेन आहे तो प्रेझेंट असतो इन अ प्लांट सेल. टोनोप्लास्ट इज अब्सेन्स इन अन अॅनिमल सेल. अॅनिमल सेल मध्ये टोनोप्लास्ट अब्सेंट असतं. सेंट्रॉइड्स आर अब्सेन्स इन अन प्लांट सेल बट सेंट्रॉइड्स आर प्रेझेंट इन अन अॅनिमल सेल. Nucleus presents along with a plant cells where the nucleus is the center of the animal cell. वरती पाहिलंच आपण ते. Nucleus is a presence in center of the plant cell. Nucleus is present in a central of animal cell, but nucleus is present side of a plant cell. Lysosomes are the rarely. म्हणजे lysosomes are absent असतात in a plant cell. In animal cell lysosomes are present असतात. Plant cell material storage करण्यासाठी helpful असतं in a plant, but storage material is a glucolysis branch. म्हणजे animal cell मध्ये material storage करण्यासाठी glucolysis असतं. It is different in a plant cell and animal cell. So first question is tell me the name of a scientist who discovered cell. Robert Hooke. Yes, it is correct. Tell me the name of the largest cell. Not a longest cell, largest cell. Not a longest cell, largest cell. Largest cell कोणची आहे? Egg of an ostrich. Yes, correct. Tell me the name of a longest cell in a human body. Nerve cell. Yes, it is correct. So thanks for giving me chance for teaching. Thank you, ma'am. Thank you, my dear teachers.